कधीतरी आपण विनाकारण काही अशा गोष्टींमध्ये अडकतो ज्याच्यामुळे आपला जीव हा जाऊ शकतो. कोण होती ती बाई? एक भयकथा. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामवर तुमची स्टोरी असाल तर मला पाठवू शकतात. आयडिया आहे tejas.story. अक्षय एक 12 वर्षाचा मुलगा होता. नुकताच त्याच्या पप्पांची बदली एका दुसऱ्या शहरामध्ये झाली होती. आई आणि बाबा हे दोन्हीही मोठे शिकलेले व्यक्ती म्हणून दोघंही एकत्र राहत नव्हते कामानिमित्त. आई ही दुसऱ्या शहरात आणि बाबा हे दुसऱ्या शहरात. अक्षय हा त्यांच्या बाबांवर राहत होता आणि त्यांच्या खालीच चांगले शिक्षण देखील घेत होता. कधीतरी आई ही भेटायला येत असे आणि सगळे परिवार एकत्र राहत असे. अक्षयचे आजोबा देखील होते. त्या नवीन घरामध्ये अक्षयचे बाबा बोलले, आता आपल्याला इथेच राहायचं आहे, किमान काही वर्ष तरी. तुझ्या शाळेमध्ये आम्ही ॲडमिशन करतो, आता तू ह्या शाळेतला. त्यात अक्षयही चिडत बोलला, अहो बाबा किती वेळ, माझे तेच मित्र आता मला बोलू लागलेत की तू किती वेळ शाळा बदलतो. बाबांनी समजूत काढली आणि तिकडे त्यांचा तो प्रवास सुरू झाला राहण्याचा. अक्षयचे आजोबा आणि अक्षय हे जास्त वेळ घरी राहत असे. खरं तर तो बंगलाच मोठा 2 मजली, माणसं कमी पण जागा जास्त असा. अक्षय हा तिथे रमत नव्हता. तो त्याच्या बाबांना बोलत होता की आपण इथे नको राहायला, पण बाबा हे ऐकत नव्हते. एक दिवशी अक्षयने आपल्या आजोबांना झोपवले. साधारण 80 वर्षाचे ते होते. आजोबा हे झोपी गेले आणि अक्षय हा टीव्ही बघण्यामध्ये व्यस्त झाला. पण अचानकपणे खालून काहीतरी आवाज आला आणि अक्षय हा खाली जाऊ लागला. पण त्याने पाहिले की त्याला खाली एक सावली दिसत होती. त्या काळ्या अंधारामध्ये ती काळी सावली ही चमकत होती. दिसत होते ते फक्त तिचे ते पांढरे डोळे. हे काय आहे म्हणून तो खाली आला, पण तिथे कोणी नव्हते. शेवटी 12 वर्षाचा मुलगा तो घाबरला आणि पुन्हा एकदा वरती आला. तो तसंच पांघरुणामध्ये जाऊन बसला आणि झोपी गेला. दुसऱ्या दिवशी हा प्रकार त्याने आपल्या बाबांना सांगितला. बाबा हे तसे घरी नव्हते, मोठे पोलीस अधिकारी, म्हणून त्यांना शक्यता घरी यायला जमत नव्हते. त्यात ते पोलीस अधिकारी त्यांनी सांगितले की हे सगळे खोटे असेल, तुझा भास असेल. असेच काही दिवस गेले आणि अक्षयला त्या घरामध्ये नकारात्मक शक्ती जाणवू लागली होती. एक दिवशी त्यांनी आपल्या आजोबांना झोपवले. काही वेळ हा तिथेच बसला आणि पुन्हा तिथून निघून गेला. पण अचानकपणे आजोबांच्या त्या खोलीमधनं विचित्र आवाज येऊ लागला. अक्षय तिथे जाऊन बघितले, पण तिथे काहीच नव्हते. पण त्या खोलीमधनं जणू असा आवाज येत होता की कोणीतरी तिकडे मोठमोठ्याने बोलत आहे. पण अक्षय तिथून पुन्हा एकदा आला. दुसऱ्या दिवशी आजोबांना हा प्रकार सांगितला, पण आजोबांनी सांगितले असे काही नसेल, ते तुझे भास असेल. आजोबांना त्या रात्री झोपवले. अक्षय तिथेच टीव्ही बघण्यात व्यस्त होता आणि त्यांनी तसेच झोप आल्यावर ती टीव्ही बंद केली आणि तिकडेच रिमोट ठेवून हा निघून आला. अक्षय आपल्या खोलीमध्ये होता, झोपण्याच्या तयारीत होता, पण क्षणभरातच टीव्ही चालू झाली, तेही त्याच्या आजोबांच्या खोलीमध्ये. अक्षय पुन्हा एकदा आपल्या आजोबांच्या खोलीमध्ये गेला तर आजोबा हे गाढ झोपेत होते आणि टीव्ही ही तशीच चालू होती. आजोबांना त्या काळी म्हणजे त्या वयामध्ये एवढे चालणे शक्य नव्हते की ते टीव्ही चालू करून रिमोट तिथेच ठेवून पुन्हा एकदा तशीच झोपणे. अक्षयने रिमोट घेतला आणि टीव्ही बंद केली आणि तो पुन्हा एकदा आपल्या खोलीमध्ये आला. पण क्षणभरातच तिकडून टीव्ही पुन्हा एकदा चालू झाली. पण यावेळेला अक्षयच्या खोलीमधली देखील टीव्ही चालू झाली. अक्षयला काही समजत नव्हते.
त्याने टीव्ही तसेच बंद केले आणि आपल्या आजोबांच्या शेजारी येऊन झोपला. बाबांनाही प्रकार सांगितला, पण बाबांनी याच्याकडे दुर्लक्ष केले. शेवटी दुसऱ्या रात्री जे घडणार होतं ते अक्षयला बिलकुल सहन होणार नव्हतं. आजोबांच्या शेजारी झोपलेला तो. झोप येत नव्हती आणि ताण लागली म्हणून पाणी पिण्यासाठी तो दुसरीकडे गेला. बाहेरच्या खोलीमध्ये पाणी पिलं आणि त्याला त्याच्या आजोबांच्या खोलीमधनं विचित्र आवाज येऊ लागला. त्याने थोडासा दार उघडला आणि त्याने पाहिले की त्यांच्या आजोबांच्या शेजारी एक काळी साडी घातलेली बाई ही बसली होती. आणि हो, ती त्याच्या आजोबांकडे एकटक पांढऱ्या डोळ्याने बघत होती. अक्षयला ते सहन झाले नाही आणि अक्षय त्याच क्षणी जोरात बाहेर पळत गेला आणि आपल्या बाबांना फोन लावला. बाबा हे तसेच त्याच क्षणी सगळे काम सोडून हे धावत आले घरी आणि बघितले तर तिथे कोणी नव्हते. अक्षयला फार ओरडले. अक्षयवर कोणी विश्वास ठेवत नव्हतं. अक्षयच्या आजोबांना देखील हे पटत नव्हते आणि अक्षयच्या आजोबांनी सांगितले की असे काहीच नव्हते इथे, माझी तर छान झोप लागली होती. अक्षयने टीव्हीचा प्रकार देखील सांगितला, पण ते देखील आजोबांनी अमान्य केले. पण दिवसेंदिवस आजोबांची तब्येतही खालवू लागली होती. सहज एक दिवस अक्षय हा त्याच्याच खोलीमध्ये झोपला होता. झोपही त्याला लागत नव्हती, कारण की त्याने जे दृश्य पाहिले होते ते भयानक होते. अक्षयने आपले तोंड वरती केले आणि त्याने पाहिले की त्याच्या समोरच वरती काळी सावली ही निर्माण व्हायला लागलेली आहे आणि हळूहळू ती एका बाईच्या वेशामध्ये तयार झाली. ती तिथे पांढरे डोळे अक्षयलाच पाहत होती आणि अक्षय जोरात ओरडला. तिथे कोणी येणे शक्य नव्हते, पण आजोबांनी त्यांच्या खोलीमधनं आवाज दिला. अक्षय तसाच पळत त्यांच्या खोलीमध्ये गेला आणि आजोबांच्या शेजारी झोपला. आणि दुसऱ्या दिवशी त्याचे आजोबा बोलले, हे बघ, तुला कसले भास होत आहेत मला माहित नाही, पण हे बंद कर. आणि त्यांच्याच बाबांनी त्यांच्या आजोबांसाठी एक नर्स ठेवली. अक्षयला थोडं हायसं वाटलं म्हणून अक्षयने त्या नर्सला सगळा प्रकार सांगितला. त्या नर्सने हसण्यावर नेले आणि ती तिथेच ही राहणार होती, त्या आजोबांची सेवा करणार होती. अक्षयने झोपण्यापूर्वी सांगितले, ती बाई तुम्हाला दिसेल. त्या नर्सने हसण्यावर नेले. अक्षय त्याच्या खोलीमध्ये गेला आणि नर्स ही आजोबांची सेवा करण्यात व्यस्त होती. दुसरा दिवस उगवला. सहज अक्षय, त्याचे बाबा आणि त्याचे आजोबा हे नाश्त्यासाठी आले, पण ती नर्स दिसत नव्हती. त्यात त्यांच्या बाबांनी विचारले, कुठे आहे ती नर्स? पण ती नर्स ही घरी नव्हतीच. अक्षयच्या बाबांनी तिला फोन लावला तर तिने सांगितले, तुमच्या घरी राहू नका, ती आहे, ती तुमच्या बाबांना मारेल आणि मलाही मारेल. आणि एवढं बोलताच तिने फोन ठेवला. शेवटी अक्षयचे बाबा रागवत बोलले, हा काय प्रकार आहे? आणि अक्षयच्या बाबांनी कसे बसे आपले कामाचे वेळपत्र बदलून घरीच राहण्याचे ठरवले. पण आता त्यांना देखील घरात नकारात्मक शक्ती जाणवू लागली होती. ते अक्षयवरच झोपत होते, पण सहज एक दिवशी म्हणून त्यांनी रात्रीचं त्यांच्या बाबांच्या खोलीत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी ती खोली उघडली आणि त्यांनी पाहिले की ती बाई ही त्यांच्याच आजोबांकडे एकटक पाहत आहे आणि हळूहळू तिचे ते दोन्ही हात हे त्यांच्या आजोबांच्या गळ्याजवळ येत होते आणि ती एक क्रूर हास्य देत होती. पण त्या क्षणी अक्षयचे पप्पा जोरात ओरडले, थांब. आणि त्या बाईची नजर अक्षयच्या बाबांकडे गेली आणि जे पुढे होणार होते ते पाहून अक्षयच्या बाबांना खात्री पटली. ती बाई अक्षरशः क्षणभरातच
तिथून अदृश्य झाली. पण अक्षयचे बाबा हे तिथेच कोसळले. दुसरा दिवस उगवला, पण अक्षयची आई आली होती. त्याचबरोबर त्यांनी एक मांत्रिकांना देखील आणले होते. ते मांत्रिक तिथेच बसले आणि मंत्र पुटपुटू लागले. आणि त्या मांत्रिकांनी सांगितले की उद्या अमावस्या आहे आणि या घरात भूत आहे. ती एक बाई आहे, तिची एक अपुरी इच्छा राहिलेली आहे. आणि त्यांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. ते मंत्र पुटपुटू लागले आणि घरामध्ये सगळीकडे भूकंपाचे झटके जाणवू लागले. त्या घराशेजारी अंधार होऊ लागला होता. अक्षय हा फार घाबरला होता आणि आपल्या आईला घट्ट पकडून बसला होता. आणि क्षणभरातच त्यांच्या खोलीमध्ये असलेले ते आजोबा यांच्या समोर चालत आले. ज्यांना उठता देखील येत नव्हते ते आता चालू लागले होते. आणि त्या क्रूर आवाजामध्ये बोलले, का बोलवलं मला? आणि यांना समजून गेलेत की ते अक्षयचे आजोबा नव्हतेच, होती ती आत्मा. ती पुन्हा एकदा बोलली, मी याला मारून टाकणार आहे. पण त्या मांत्रिकांनी प्रश्न केला, का मारायचं तुला यांना? आणि तिने सांगितले की हा म्हातारा हा अगदी माझ्या नवऱ्यासारखा दिसतो. आणि हो, मी ह्याला सोडणार नाही. पण अगदी काही बोलायच्या आतच त्या मांत्रिकांनी त्याच्या शेजारी असलेलं काही पवित्र पाणी काढलं आणि त्या आजोबांच्या अंगावर शिंपाटलं. ते वेदनाने तडपडू लागले. आणि तो मांत्रिक बोलला, या आजोबांना इथून घेऊन जावा आणि उद्या सकाळीच येऊन तुमचे होते नव्हते तेवढे सगळे सामान घ्या आणि निघून जावा. क्षणभरातच त्या घराचे वातावरण बदलू लागले होते. त्यांनी ते घर बदलले आणि अक्षयच्या पप्पांनी आणि आईने तिकडची माहिती काढली. नंतर त्यांना समजले की साधारण 30 वर्ष आधी इकडे एक जोडपं राहत होतं. तो नवरा त्याच्या बायकोला फार मारत होता, तिच्यावर प्रेम करत नव्हता. आणि हो, शेवटी एक दिवस त्यांनी तिचा जीव घेतला. पण काही दिवसांनी ती परत आली होती आणि नंतर तिने त्याला मारून टाकले. पण अक्षयच्या बाबांनी त्यांना प्रश्न विचारले, पण असं का? आणि त्या व्यक्तीने सांगितले, ते एवढ्यासाठी की त्या बाईने त्या माणसावर लग्न तर केले होते, पण यांच्यामध्ये फार वयाचा फरक होता. ती बाई अक्षरशः 25-26 वर्षाची होती, पण तिचा तो नवरा हा किमान 70 वर्षाचा असेल, अक्षरशः म्हातारा. म्हणूनच तिला असे वाटले असेल की तुमचे बाबा म्हणजे तेच व्यक्ती असतील. आणि हो, इथे फारसं जोडपं राहत नाही, तेही घर असेच सोडून जातात. एवढं ऐकलं आणि अक्षयच्या बाबांना त्यांच्यावर खात्री पटली. म्हणून तुम्हीही कुठे जात असताना किंवा कुठे राहत असताना त्याच्या मागे कुठला काळा इतिहास तर नाही ना, हे माहिती करून घ्या. कथा कशी वाटली, आवडली असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता, तुमची स्टोरी सेंड करू शकतात. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.